माणयो पायात दुखता का किती दुखता बसून घे मागे तशी काही ना भटमाम मात्र चली पास आला जाय पळे एकदम लग्नात तयार असा वरदक्षिणाची बी म्हाका काय गरज ना भटमाम हाय तुमका पहिले येताना सांगला मात्र चोड पास उला झाले शंकरा ही मात्र सगळी जबाबदार सांभाळ घेऊन जाय पहिले हा पाया नाही मी तो पाय सांभाळतो काय काय कुंदा ऐकूय तू पुढे ना काय खबर आहे का मुकाल उलो हरकत ना मागेल ती स्वतः उलो बोलो मुकाले उद्या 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 काय मुकुंदा काहीच कमी ना भरपूर असा जमीन मी इथल्या असा गुंगाळलेल्या घरीची रसावंतरेकडे म्हणतात 25 एकर आणि एकच चेडाव आणि बापांच्या नावाचे 50,000 रुपये देऊन देतात आणि किती जाईल त्याचे विचार असा असा की त्याचं सांभाळची चली जाय प्रपंच खूप असली नाला कोण सांभाळणार भटमम हे पुरा तुमचे राहते असा पळे बघे मावशे आणि मात्र बांधून हाडला दवरची तुझकडे आता काय आम्ही बोलले मावशे हाडी ह्याची प्रमाणे तुम्ही सगळं सांभाळ घेणार नाही हा बाईक चहा घेऊन जायचा हा तू बसा सायकल जात मला हा सायकल करता होय घरामध्ये मागे मंत्री ना विद्यात घाला घाई हे का खाव आम्ही लगेच चालतात त्याच्या भाड्या काहीच माहित तुझ्या सांगू होता मागो त्या पॉइंट मारून करतो आणि बाय बसा तुम्ही बसा डेडे केल्याबद्दल काय बोलूच ना तुम्ही उरला आता तुम्ही बसा डेडे केल्याबद्दल मला कायदा विरुद्ध असणे घेऊ दे ना आता आम्ही हे मागे बाईक 100 तोळ्या मंगळसूत्राने दाऊल फांचे इतले खालीचे तोळ्याचे आणि आम्ही हेमकं काय ना हर तोळ्यामध्ये घातात हर तोळ्याचे दूध जमाच घातात हा बाबडो असं उठलो बरं असणार रे बस हा चहा घेऊन ये बाई काय यार को मुकुंदा काय कर हे काय ओ मी हप्पा बस पटा लगू खंडा का बस नाही तर तुकाच मिळते ये घेऊन ना असं अंतिम बडी मग किती पिक्चर तू चाल की चाल पट्टा कोणाशी तर जीवचे दिवस म्हणून सांगू आहे ना तुम्ही टाइम पटबाब कागे चली लागात एक खबर आहे तुमका हे तुम्हाला सांगितलंच मी चोडवा सुंदरपणा होती हे म्हटलं सुंदर म्हणलं तर हा त्याप्रमाणे काही काय समजून सांगितलं त्याच्याबद्दल करणार पुढे सगळं पिलेलेच लोक तो किती उलवत असा हा तो किती उलवत असा तुका चोडवा किती विचार तुला विचार घे हय पडबाब म्हाका चली आवड झाले म्हाका चली पळय पास आसा हा झाले आता तसला कसलो बेजार एकदा पळ्या गेट पास झालो गोंय आमगे
सारखे असते तू सकल पळी पडून ढकलात पळी पडलं हे पुढे भटमा तू काय आवडलं म्हणून झालं ना माझ्या मुकुंदा फरळ आवडू नका मुकुंद बघा दोस्त मागा पडे मुकुंदा जाता हाय पडमा दोस्त काय मी पोस्ट झाला आहे पळेला दोस्त कसले त्या गावाला इथं जातोय हे पळया आता मुकाल किती हे काय भटमा आमचे सगळं संसारने जावच्या जाव्यान सांभाळ घेऊन आहे अगे हे कसं साध्यास गे ते कशी साध्य असा त्याच्यात प्रपंच कमी असा आणि त्या कोण सांभाळताना हे प्रपंच तसंच उरू म्हटल्यार तुमका घर जावं पण घेऊची विचार असते मुकुंदा तेमके तो घरदार असतो ते तसंच उरू आणि हांव ते कितें पळय दाव्या भाशेन सुंदर परा भाशेन सांभाळ घेतले म्हणजे परा भाशेन पळयत तेका तशें मागीर तर तयार वागणूक म्हाका इतली बरी दिसना हा पूण मागीर बी एकूच चुरी लग्न जावन 4 वर्सां जाली ना कोणा मुखार वरून म्हाका इच्छा ए मुकुंदा कसं सदावट संसार पळय भोकर वाढणं आवड म्हटल्यार ह्या सगळ्या गोष्टींचो जर हांव सविस्तर अभ्यास करत मावशे तुमका घर जावं जाय घर राखून घर जावं जाय बरोबर मुकुंदा कितें उलय रे कंदा किती बापया कितें उलय खाली मागच भटात हेका घालची नाका कोणाचे दोनाक 4 हात करून हांव हे सगळें करता पडमा म्हाका हाणे काय उलोवपूच कळना हिंगा मागीर घरदार सोडून घेवन हांव हिंग कस करून येवन तेमगेर ते घर काही तुम्ही कोणाक भाड्या द्या आणि तुम्ही केन्ना वयची दिसता पळय तेन्ना तुम्ही वचून या जाल्यार मागीर कोण म्हाका घरात मुखार वरून इच्छा आयकले हांव सांगता मुकुंदा आयकय आता पार्वत मावशे आता खूप बरी आसली गे आता मागे तितल्या पुरतेच मागे तितल्या पुरते ते गेले तितल्या पुरते मागे जर दिली परवा शिकेल असा ते गावात गेला ते नोकरेचे मागीर तो सामान दाव्यान सामान जाम जाल ना तसं म्हणटा मुकुंदा आयकय रे पार्वती मावशेल दीस भल्ला खो 30 दिसा बरी उन्न खो गेले तसले क चुडवाले तसले खो दशमूळ घेऊन पार्वती मावशी तुका घरदावय करत खो तुगेर किती विचार होती विचारत खो आता तुगेर अभिप्राय सांगची म्हणत खो आणि तुमच्याकडे खो सत्यानाश खो अरे मुकुंदा उदय रे सांगा पडमा उदय रे हे म्हणा मुकुंदा अरे मुकुंदा सांग तुझ्याचं सोडला तू बाबा घबराव नका हो शंकर आज तुक दोस्त किती तुक मरा उलेच आसू बळ ते उडव घाल उलय रे तिचा पिता भटमा. शंकर असतं अहो तुम्ही तर समजून सांगा रे मला नेमका हे माणसाने समजून सांगितलं असली आणि त्याप्रमाणे काय 4 गोष्टी सांगितलं असा मावशी हाय काय सांगितलं ना अशी ना म्हटल्यानंतर ते एक सिच्युएशन आहे परिस्थितीप्रमाणे त्यांच्या मनात एक एक विचार हे जातात त्या हे पळय मुकुंदा हे लोक सांगता म्हणून हांव तुका सांगता तू कितें कर थोडे दिवस घरात रावन पळय आणि तुमचे वातावरण घे तसं गाव वाईट नाही कळलं का घरात रावन वातावरण घे जर मनात तर तुका बरें दिसत तर तू राव ना तू केन्ना तुगेलें घर वचूंक तयार आसा आणि दुसरें तुगेलें उलग्यात घर आसा खरी तुका ती आतां कॉलेज पर ती कारवाज गड्याचे लणशी वयल्यान विचार येतात तेंका भाड्या दिला तुका कितें तरी म्हयन्या मेळटा पळय म्हणून हिंग रावलो नंतर तुका 4 पयशे थंय मेळ्ळे
बायले मेळ्ळी त्याची बरं एक फ्री मारू मेळ्ळी हा? आणि सुखान तू राव मावशे बेदात घेणार काय बटाल चेकून घेऊन बसता बटाल खालो ना. त्यावर तू बी सुखान रावला झालो आणि अशेरी तुका थंय रावल्यानंतर तुका रांदूक हे कर पळय तू पहिल्याक वाटत फिरता आणि बट माम हांव लोकां भिशीन आनी तुजी भिशीन बळ पयशा वळवळस मनीस हांव न्ही म्हाका मनीस मात बरें जाय बट माम कळ्ळें काय हांव तशें भिशीन तशें म्हण बळ लोकां म्हाजी म्हणटा सगळ्या वळखता तुम्ही सगळे जाण आग्रह करता म्हण बळ हांव थोडे दिवस होऊन पळयता म्हाका मागीर वयताला चांगला जाय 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 आता आता पार्वत मावशे असोलो बेजार ना ना बेजार ना. मुकाल आम्ही उलो हरकत ना त्यानं पॅ टम पॅ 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 उलो हरकत ना म्हणून झाले बट माम तुमगे जमूर म्हणे कितें हा इतलो बेगीत लग्न करया अरे बेगी केला कामात काम तू बी मोकळो न्ही आणि बेगी केला तुगेल किती वयता कितें असत लाटत फिरतलो हा वेळीच तर जाण घेऊन आपापल्यान हे केला ते हे दाखवता कशाला हात असा हात ना मुकुंदा पद्मामार सांगची उलयचे बरोबर सांग आणि मंगळारा मुहूर्त बरोबर असतोय प्रॅक्टिस आम्ही धरणार बरोबर पळय सगळी बरी असं रे तू भाऊ सारखी सुंदर दिसता कोणाक पळून हे पुढे नका हे मूळ ही तुरी बरोबर आहे हे बाय बट मग मुखाला किती घालचे किती टाइम त्या त्या टायमाचे त्याला बरे न्ही तुरी बी तुक मुगो ना तुरी तुक गावा मुगो गावा रे बापू इथे गेलो बदलच्या मुगी असा मातीच्या बोलत जातो खांदी काय चंपा पाडला गे हो पाच सास मुग बाबा त्याला काल सकाळी तिथे उरपाट बी फिरत नाही माझे रांचे घालना का धाव हा जावतात ना बापा माग चल पास असा देवा तुका आई काय चालते आता तर प्रश्न मिळतो तुकड तू बघी चोड चुकील्यावर त्यांना का आता आम्ही येता